अच्युत जनार्दन उपेन्द्र हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। पंचाब्ज पुरसदन वेंकटरमण पंचाब्ज पुरसदन पंचाब्ज पुरसदन वेंकटरमण पंचाब्ज पुरसदन। जय गुण परिपूर्ण जय दुःख हरण जय गुण परिपूर्ण जय दुःख हरण। एवं श्री आचार्य श्रीमदाचार्य महत्तर प्रजापति राजन सीता देवाली अधिपति जगत जीवन मनुष्यावतार जीवन को श्री रामचंद्र सीता परिणय सीता कल्याण सीजी गाव चांग जमता रंगे अनुग्रह परिणय जानस्ते अंगेल मन्ना सख्य प्राप्त देवा संकलन सर्वसाध्यम मुहूर्तारी मंगलकरगा कर्म प्रारंभ देवा अनुग्रह स्वामी
सीतानामी कन्या दिव्यंगणी पौत्री विदेहंगणी पौत्री जनकराजंगणी पुत्री सीता कन्या नामी आता म्हणजे काशी विभागांचे समीर स्वामी वसंत महाराज आमचे देवालय सीता कल्याण महोत्सव देवालय कल्याण महोत्सव बाहेर सीताराम कल्याण महोत्सव या महोत्सव कल्याण चांगले सर्व महोत्सव दलाली देवालय मुहूर्त दलाली घरात दोष कन्यादान कन्यादान कशी कन्यादान घेता येईल अंगा सीता कल्याण परमात्मा मिळाला तो सर्व रामचंद्र कन्यादान सीते कन्यादान करून महान थोडे मुहूर्त दोष महान आम्ही आदिवासी इष्टदेव कुलदेवा गुरुचरणामध्ये प्रार्थना करते आम्ही मुहूर्त सर्व धुलीकरण आम्ही ते कन्यादान करतो शुभमुहूर्त जनता आणि ते परमात्मा संविधान आम्ही कल्याण महोत्सव कल्याण पूर्णरूपांना शांती सुख आणि ते कन्यादान पूर्णरूपांना म्हणून इष्टदेव गुरुचरणांजली समस्त प्रार्थना ओम
Ram
शुभकर श्री राम
गोपाल सेवां समर्पयामि रामचंद्राय नागेश्वर सेवां समर्पयामि श्री रामचंद्राय सत्यावादिनां वादिं समर्पयामि प्रभयात्मनां नृत्यं गजं समर्पयामि रथं समर्पयामि पदातिं समर्पयामि सकल राजोपचारान् समर्पयामि हमके भागा सुनो असने चूक
आणि द्रव्यारोपण द्यावं आणि मंत्र उच्चारण द्यावं आणि केलेले ध्यान असेल ते क्रिये विषयान द्यावं विजयंकराने पूर्ण केलेलं सगळ्यांनी समाज स्वरूप ज्ञानाचं मर्यादापूर्वक शब्द ते देवाचे सर्वनामने घेतले आणि हे केलेले ध्यान असेल ते सीताराम ज्ञानाचे संपूर्ण धनप्राप्तीद्वारा हे गावामध्ये सर्व महाराज मात्रने लोकांना ज्ञान गोष्टी केवळा देतो ज्ञानाचे रामचंद्र त्यानंतर हा प्रश्न लोकांना ज्ञान ज्ञानका आणि विशेष हे गावांतो सर्व महाराजांचे कृपाचे सगळे श्रेयभिवृद्धी मनात संतोष समाधान सुख शांती इत्यादी सगळे परमात्मा प्रभुका आणि हे वसंतमासाने ऐकले मस्तकार्यक्रम सर्व निर्धारी भगवान आमचे कार्यक्रम स्वाम्याने देवाने वेदव्यासाने परिपूर्ण अनुग्रह आणि जशी आम्हा आणि पादुका करता वगैरे काशी महाराज अधिपती ज्ञानाचे वृंदावन सुरेंद्र स्वाम्याने परिपूर्ण अनुग्रह गावांना सगळे महाराज मिळून देवाचे करुणाने नमस्कार केलो देवाचे रामचंद्राचे प्रार्थना करते आणि भागाची उन्नती तीन प्रदर्शन नाम देवा नमस्कार समाधान प्रार्थना करते ते रामचंद्राचे नाम प्रार्थना करते आणि स्वस्ति प्रजाः परिवारेण मार्गेण हिमैजा गोब्राह्मणे भेजवनादिनित्यं लोकासमन्तादिनो भवन्तः भगवान् कृष्ण मंगलं गणध्वजं मंगलं पंडरे आगमनराजमणि काले जगदपतिने प्रतिविधाने देशं गोमरेदः सज्जना संतुलं भयाः पुत्राः सन्त पुत्रेण सन्तमन्नः धनाः सदनाः कायेन हेतरेव विद्यात्मनाः प्रदे स्वभावं प्रभवे तन्नपरमे नारायणाय सर्वदेवश्री कृष्णार्पणमस्तु आपोदृढं कमिटी कार्यक्रम आपोदृढं चिंतायां सुभगवते गोविंदप्रेमया उत्तमदीक्षामस्माकमन्त्य सर्वेषां सर्वदानं सर्वेषां महाजनानां सकले गुरुयामिं धर्मं सकलमहोदयं अध्यप्रति आदरिता सीता कल्याण महोत्सव गया महोत्सव पूजानादिवान लक्ष्मीनारायणमूर्ति रामचंद्र महोत्सव श्री कृष्णार्पणमस्तु हिरण्यगर्भं भरतं हेमगोलावसोः अनन्तपणे भरतमलशान्ति प्रयच्छमे नानागोत्रेभ्यः ब्राह्मणेभ्यः दर्शनावधानं तुभ्यं सम्प्रदने भक्तं नमः कृष्णार्पणमस्तु श्री रामचंद्रमूर्ति प्रसाद सिद्धिरस्तु हमें श्री गोविंद विराजमान पंचायत प्रेषण श्री इसी जाति सीता कल्याण श्री रामचंद्र काशी मठानाथदेव व्यासपति समेत समस्त देवासनाथी अंबरमेड़ हमें काशी मठाधीश्वर श्री कृष्ण स्वामी दिव्यहस्तानि प्रतिष्ठापन गुरुदेवासनाथी इसी जी हमें काशी मठ गुरु परंपरा समस्त स्वामी विशेष सुधींद्र कृष्ण स्वामी सर्वागमनांजलि अत्तकाशी महाराज स्वामी कृष्ण स्वामी गमनांजलि प्रार्थना करता है हमने महाजना गुरुदेव श्री पूजा नाम से जाओ स्वामी आराधना प्रमाणे गोविंद संवत्सराचे प्रारंभ भगवतांजलि हंगा देवालय आंदोलन सीता कल्याण महोत्सव चुकीला कहे चढ़वणी जय परमात्मा समकोण सर्वे महाजना कृपाची सतांगे सगळे सुरक्षित शांति समाधान सुख सर्वेदीन का देवालय हाथ करने वर्षा वसंत मास जाने भगवान सर्वे शांति के को देवालय स्वामी अनुग्रह तद्वारा कृपा के सगळे सूर्य नमो प्रसिद्धि के सर्वेदीन के परमात्मा मंत्र का देवालय अनुग्रह करते जाने से सेवकों से सौभाग्य ऐश्वर्य इत्यादि सर्वेदीन का देवालय प्रार्थना करो तुमको प्रसाद देता है सभी महाना
उनके देवी का प्रार्थना स्वीकार करकर महात्मरक्षण करकर दुर्भाषात्मकः अभिवृद्धिरस्तु श्री रामचंद्र की प्रसाद सिद्धिरस्तु कायेन वाचा मनसेन्द्रियाभ्यात्मनाभावदेश भावा करोमि जगन्नाथं नारायणाय इति समर्पयामि कमिटी कार्यक्रम हनुमती योगी प्रसाद महाराज श्री राम जय जय राम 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 करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल